मित्रांनो आपल्या एवढे कुर्ले गावले बघा. हे बघा अरे वा मस्त गावदी टाक. अरे वा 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 मस्त मोठी मोठी चल चल टाक. अरे वा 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 भारी मस्त मोठी मोठी टाक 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 टाक. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो बऱ्याच दिवसांनी आज खेकड्याचा व्हिडिओ बनवत आहे. खेकडे पकडू जातो. मग वाटतं 2024 मधलं पहिलाच खेकड्याचा व्हिडिओ. तर चला आता जाऊया, आपण बघूया आधी आपल्या किती खेकडे भेटतात. आणि हल्ली कमी भेटतात. आणि मेन म्हणजे जे आम्ही आईस लावतो म्हणजे मोरीचा मांस, मोरीची चामडी तीच भेटणार नाही. तर आज काल माका भेटली आहे थोडीशी, ती पण महाग भेटली आहे. तर आता जाऊन बघूया. सृष्टी आता थोड्या वेळाने येत, तोपर्यंत मी ती मोरीचा मांस कापून वगैरे घेत आहे आणि बांधून घेत आहे पगोल्यांका. आपले पगोले असत. चला आता बघूया आपल्याला काय भेटता काय. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो आता हे आपले पगोले आहेत आणि याच्यात आईस आणलाय. आणि आता मी जरा त्या सावलीत बसन कापून घेत आहे. नंतर मग तुमका दाखवतोय. मामान पण पगोले टाकल्यानंत. पगोले टाकलं ना काय टाकतं टाकतं. हां हां मामा पण टाकता आताच. आता भरती येतल त्याच्यावर काय भेटला तर ना आपल्याक. आम्ही पण आता मी आधी कापून घेतोय नंतर टाकतलंय. तू आज एकटोच सुनील दादा नाही येतलो ना. पार्टनर येऊचो, माझो पार्टनर येऊचो, तुझो पार्टनर येऊचो. चल आम्ही आता निघतो. आधी आईस बांधून घेतोय. मित्रांनो आमचे आता पगोले अर्धे बांधण झाले एका बंडलातले. तर आता आम्ही आधी टाकून ठेवतो. झाले ना सगळे बांधण. चल आधी हे जितके बांधलं तितके टाकून ठेवूया ना. चल ते का तरी कुर्ली येऊन राहावं. टाकायचे. टाक.
ते टाक एक. हा टाक ते एकच गाठ मारून टाक बस झाले. हा टाकली ती रशी बस सोड. मित्रांनो आम्ही आता पगोले टाकून बसलो. आता इथे अर्धा तास तरी बसूया ना. अर्धा तास तरी थांबायचं आणि नंतर पगोले उचलायचे. इथून पूर्ण मागे टाकत आम्ही 27-28 पगोले टाकलो. आता थोडा वेळ बसूया आणि नंतर जाऊया. चला मित्रांनो आम्ही आता पगोले उचलूक घेतो. 15-1 मिनिटं थांबलो. असं काय नाही पहिलीच फेल. दुसरी अरे वा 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 डबल डबल दाखव मस्त भारी आहे ना. पहिलीच मोठी गावली तिथं बघा. एक कुर्ली मग मी वेळातली काढलेलं आहे आणि आता मस्त मोठी जोडी गावली. टाक हे जरा जवळ पडले बघले ना. हे थांबवू नको. आपल्याला 1-2 तर कुर्ले भेटले. छोटे टाकून दे पटकन टाक. छोटे आपण घ्यायचे नाही टाकून द्यायचे. तिला कसली जागा बघा मस्त जंगल कांदळवनाचं जंगल. काय नाही टाक. नको घेऊ. गावली गावली बरी आहे टाक. खूप वेळान गावले ना. 3 कुर्ले झाले. ती बिळातली काढलं ती 1 धरून 4 झाले. काय नाही. हा मच्छर जाम चावता ना. अरे वा मस्त मोठी मोठी दाखव. टाक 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 टाक. अरे वा मस्त अगदी टाक. दिसता साधारण दिसत. होडी ओलव गावना नाही ना. कॅमेरा धरून होडी ओलव गावना. अरे वा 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 भारी मस्त मोठी मोठी टाक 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 टाक. किती गावले बघ. सगळे मोठेच गावले आहेत ना आपल्या. बारके का आपण घेतलं नाही.
त्याच्यात ना डबो टाकून ठेव बघ. हा मागे हा माझ्याकडे देते. ठीक आहे ना. वड वड थैसूनच वडायची. पाणी कमी असला ना तो. अरे वा वा, 2 एकदम मस्त, एकदम मोठेसे 2 इथे बघ. टाक टाक, भारी आहेत 2. पुढे पुढे जातात. मस्तच गावले ना 2. सपाट 2 एकदम. अरे वा वा वा, बाबा बाबा कसली मोठा बघ, भारी चिंबोरी. ते डेंगे या करता बघ, ते एका धरल्यांना तर सोडतली नाही. मस्तच आहे बघ. असे गाव होय मस्त, मोठे मोठे सणसणीत एकदम. वाकवायच. हा घे घे, खाऊ गावात. रशाक गावात ते रशाक. एकदम लहान असली तर टाकून दे. तर आपल्या तसे चांगले कुर्ले गावले आहेत ना, मोठे मोठे गावले. पटकन उचल, पटकन. छोटी आहे नको, टाक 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 टाक, पटकन टाक. थांबा नको, होडी पुढे जाता बायो. तर हे माका वाटणार नाही व्हिडिओ करू का, आणि होडी जाग्यावर राहत. वारो बघ काय. अरे वा वा वा, मस्त मोठी मोठी. चल चल टाक. मुर्गीच्या मासा असला का असे कुर्ले बरे येतात जरा. आता 4 पगोले उचलूचे राहिले. हो असा. अरे लहान, चल टाकून दे. वाटला मोठी आहे. खाले बन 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 बन. खाऊन गेली बघा. बांधणारक माका वाटतं ताकद नाही होती वाटतं. कमी भाकरी खाऊन येला. एका कुर्ले आईसच घेऊन गेली पगोल्याचा. पुढे बघूया. जाम बांधा फळाचा ओढून करकचून. तर आणि एक राहली पगोली झाली का. अरे वा, कसली हा बघ. मस्त ना मोठे. टाक टाक टाक. लास्ट पगोली राहिली, लास्ट. तर ही शेवटची पगोली. नंतर आपण एखादी थांबूया आणि जे भेटले आपल्याला ते बांधून घेऊया. ओके, असं घेती बरी आहे रशावाल्या. शेवटच्यात लहान गावली पण ती घेतलं एकदम, पण लहान नाही. आता आपण सावळेक थांबूया आणि जे भेटले कुर्ले ते बांधून घेऊया. होय ना. तर मित्रांनो, आपल्या कुर्ले भेटले आहेत. ते आता मी बांधून घेत आहे बघा. मस्त साईज बघा कसली आहे, मोठे मोठे आहेत. ते आधी बांधून घेऊया. सृष्टी कॅमेरा पकडेत आणि मच्छर जाम चावता. मोठी आहे ना. मच्छर काय चावता, गुणगुण चावून करता. मोठे याच्यापेक्षा पण मोठे आहेत. आता सगळे बांधून घेते आधी. ओके.
सरळ झालं सो या बाई बघ मोठी आहे. कशी करता बरं भारी. मस्त. बस. तर मित्रांनो हे बघा, हे आपल्या पहिल्या ट्रिपिक गावले बघ. कसले आहेत बघ, साईज मस्त मोठे. आपल्या पहिल्या ट्रिपिक इतके कुर्ले गावले. आता जाऊया दुसरी ट्रिप. ओके चला. जात खाली नाही जाऊ. चल पण कर. मस्त. थांब. किती वेळान गावली आहे बघ. 10 पगोले उचलले. टाक. 10-12 पगोले उचलले आणि ही एक गावली आहे बघा. पहिल्या ट्रिपिकच बरे गावले ना आपल्या. आता वारो आता काय खरा दिसणार नाही व्हिडिओ करूचा. उडी बोलवून हा मस्त. जरा म्हणजे का बरी आहे ती. आणि तुका किती मोठे गावतले. घे बरी आहे. कुर्ली आहे तुझ्या. भारी. टाक. आपले 4 गावले होते ना. डबल टाकू होय त्याच्यात. ते खातले का माका. असं घे बारके निसत्या का गावात. रशाक मस्त. टाक. मस्त गावले आहेत. आता 4-5 पोगल्यांका बरे गावले ना.
कोण टाकणार दुसरी घे ती टाक टाक ती दुसरी घे ती बघ दुसरी ती गेली नाही ह्या बाजून काय नाही असा बारक्यातले तर मित्रांनो आमची दुसरी ट्रिप झाली. आता थोडा वेळ थांबायचा आणि डायरेक्ट सगळे पगोले उचलायचे आणि घरी जायचा. आणि बरंच उशीर झालो. आम्ही इलो 9 वाजता आणि आता वाजले 1-1:30 वाजत इलो. तर आता थोड्या वेळा निघतलो कारण जाऊन जेवचा पण आता इथे थांबूया ना. बांधण घेत हे ते आता गावात येते. आता आम्ही घरी निघालो आणि ही आमची शेवटची ट्रिप. आणि जाता जाता मोठी कुर्ली गावली बघा. चलटा आता शेवटची ट्रिप पगोले उचलून घरी जायचा. वाजले हो भरपूर वाटतं आता 2 वाजत येले अधिक 2-2:30. त्यानंतर जाऊन आंघोळ करून जेवचा. तर चला आता उचलूनच घेऊया. बारीक नको घेऊ. हा मस्त मस्त 2 गावले. आता शेवटच्या ट्रिपिक बघूया किती गावतात आपल्या कुर्ले. गावली आपटलंच ती का गाडी घालतली. तर मित्रांनो आता पुढचे पगोले जरा आम्ही कॅमेरा बंदच करतोय कारण उचलूक गावनत नाहीत. वारो जोरात होडी होलव कॅमेरा पकडूक गावना नाही. त्यामुळे आता एकदम शेवटीच दाखवतोय किती गावले आपल्याक. चला हे 12 वाज ना. 2 पगोले रवले उचलूचे आमका गावले तरी पण जास्त पण नाही गावले. 7-8 गावले ना या ट्रिपिक शेवटच्या. हा बारके खूप गावले. आम्ही बारके घेतलो नाही टाकूनच दिलो. आणि आता ती एक रवली पगोली शेवटची दिवा पुढे झाली की गप घराक जायचा. असे अगदीच नाही असे नाही बरे गावले आमका कुर्ले सकाळपासून. आणि वारा पण भरपूर त्यामुळे होडी पण होलव जरा भारी पडता. मग घरी गेल्यावर दाखवते किती गावले आपल्या कुर्ले ते घेते. ओके शेवटची कुर्ली सोडायची नाही. चल आता बांधण ठेव जाऊया. ओके बंधू सागर भाऊ पगोले टाकतायत कुर्ल्याला चालले. आणि कोण आहे रे बरोबर. हा खयलो तू भोगले खयलो तू बागायत मधलो मित्र येलो सागरचो. आणि पगोले टाकतात आता कुर्ल्यासाठी खास. आपल्या एवढे कुर्ले गावले बघा. हे बघा भरपूर कुर्ले गावले तसे अगदीच नाही असे नाही. तर आता आम्ही चाललो घरी. चला तर जाऊया. भरपूर दमाक पण झाला. आता 2:30-3 वाजत येले त्यामुळे आता घरी जाऊया. चला तर मित्रांनो आपल्याक चांगल्यापैकी कुर्ले गावले. आणि मी आता घरी येलो. सृष्टी होडी ओलवता. मी थोडा वेळ बसतोय म्हटला. वारो पण मग अशी भरपूर दमाक झाला. हा व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आता आम्ही निघूया घरी.